नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत करतो जॉब सारथी मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवर। हिंदुस्तान इन्सेक्टिसाइड लिमिटेड म्हणजेच हिंदुस्तान कीटकनाशक लिमिटेड रायगड महाराष्ट्र येथे 35 ट्रेनी या पदांच्या जागा निघालेल्या आहेत। तर ह्या जागा काही ग्रॅज्युएशनवरती ITI, BE आणि MBA यावरती आहेत। तर याबद्दलचा व्हिडिओ आपण बघूयात। तर मित्रांनो, जाहिरात क्रमांक R/HR/OJT 2019 ची ही जाहिरात आहे। यामध्ये एकूण 35 जागा आहेत आणि त्या ट्रेनी पदाच्या आहेत। तर त्यामध्ये बघा, केमिकल ऑपरेटर प्रोडक्शन प्लांट या पदाच्या 5 जागा आहेत आणि त्यासाठी क्वालिफिकेशन हे ITI AOCP हा ट्रेड आहे। त्यानंतर यामध्ये ॲनालिस्ट या पदाच्या 5 जागा आहेत आणि त्यासाठी BSc केमिस्ट्री उमेदवार झालेला असावा। त्यानंतर इंजिनिअरिंगमध्ये मेकॅनिकल, केमिकल आणि कम्प्युटर सायन्स तसेच IT या पदाच्या ट्रेनी पदाच्या जागा आहेत। तर त्या अनुक्रमे 2, 1 आणि 1 अशा 4 इंजिनिअरिंगच्या ट्रेनी पदाच्या जागा आहेत। त्यानंतर फायनान्स या पदाच्या 2 जागा आहेत। त्यामध्ये उमेदवारांनी MBA हे फायनान्समध्ये केलेले असावे किंवा CA किंवा ICWA कोर्स केलेला असावा। त्यानंतर आहे कमर्शियल किंवा स्टोअर ट्रेनी, ह्या 3 जागा आहेत आणि त्या MBA वरती म्हणजेच उमेदवाराने मटेरियल मॅनेजमेंट आणि ऑपरेशनमध्ये MBA केलेलं असावं किंवा उमेदवाराने मेकॅनिकलमध्ये BE केलेलं असावं। त्यानंतर बघा, HR यासाठी सुद्धा 3 जागा आहेत आणि उमेदवाराने HR मधून MBA केलेलं असावं किंवा कोणतीही PG डिग्री HR मध्ये केलेली असावी। त्यानंतर फिटर ट्रेनी या पदाच्या 5 जागा आहेत आणि त्यासाठी उमेदवाराने ITI फिटर हा ट्रेड केलेला असावा। त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटर या पदाच्या 8 जागा आहेत। तर त्यासाठी उमेदवार हा पदवीधर असावा तसेच MS ऑफिस किंवा टॅलीचे त्याला ज्ञान असावे। तर इंजिनिअरिंगच्या आपण बघितल्यात 5 जागा आहेत आणि त्यामध्ये 2 जागा ह्या BE मेकॅनिकलच्या आहेत, 1 जागा हे BE केमिकलची आहे आणि 1 जागा ही BE कम्प्युटर सायन्स किंवा IT जे उमेदवार असतील ते या पदाला अप्लाय करू शकतात। त्यानंतर बघूयात, यामध्ये जे एज लिमिट दिलं आहे ते अप्पर एज लिमिट दिलं आहे 40 वर्ष आणि ST SC OBC किंवा PWDला जे वयोमर्यादा म्हणजे सूट असेल म्हणजे गव्हर्नमेंट नियमानुसार ते लागू राहील। यामध्ये स्टायपेंड किती देण्यात येईल हे बघूयात। तर हे ट्रेनी पिरियड कालावधी 2 वर्षाचा आहे। त्यामध्ये फर्स्ट इयरमध्ये BE, MBA, CA किंवा ICWA कॅन्डिडेट असतील तर त्यांच्यासाठी फर्स्ट इयर म्हणजेच प्रथम वर्षाला 15,000 रुपये आणि द्वितीय वर्षाला 18,000 प्रति महिना इतका देण्यात येईल। त्यानंतर जे ग्रॅज्युएट उमेदवार किंवा ITI झालेले उमेदवार असतील अशा उमेदवारास प्रथम वर्षासाठी 10,000 रुपये आणि द्वितीय वर्षासाठी 12,000 रुपये प्रति महिना इतका देण्यात येईल। आपल्याला फॉर्म हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे। त्यासाठी आपल्याला अर्ज हा तर ह्या सर्व जागा ह्या ऑफलाईन पद्धतीने भरायच्या आहेत, म्हणजेच आपल्याला पोस्टाने अर्ज पाठवायचा आहे। त्यासाठी आपल्याला पोस्टाने अर्ज हा दिनांक 15 एप्रिल 2019 पर्यंत किंवा त्याआधी पाठवायचा आहे। त्यासाठी पत्ता हा डेप्युटी जनरल मॅनेजर HR अँड ॲडमिन हिल इंडिया लिमिटेड, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एंटरप्राइजेस, PO रसायनी 410207 डिस्ट्रिक्ट रायगड महाराष्ट्र स्टेट या पत्त्यावर पाठवायचा आहे। आणि आपल्याला जे क्लोजिंग कव्हर एनव्हलप द्यायचा आहे त्यावरती ॲप्लिकेशन फॉर ऑन द जॉब ट्रेनी असं लिहायचं आहे। तर यामध्ये आपल्याला संबंधित डॉक्युमेंट यामध्ये तर यामध्ये अर्जाचा नमुना देण्यात आला आहे। त्यामध्ये दिला आहे आपला ट्रेड, आपलं नाव, जन्मतारीख, जन्मठिकाण, आपलं राष्ट्रीयत्व, फादर किंवा हजबंड नेम, त्यानंतर आपला पत्ता, आपण कोणत्या कॅटेगरीत आहात हे आपल्याला द्यायचं आहे। त्यानंतर आपलं क्वालिफिकेशन डिटेल्स आपल्याला देऊन डिक्लेरेशन भरून हे आपल्याला वर सांगितल्याप्रमाणे त्या पत्त्यावर पाठवायचं आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारच्या रायगड येथे ह्या जागा निघालेल्या आहेत। तर आपण हा फॉर्म भरून
ट्रेनी या पदासाठी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.